माकडाने नाईटी फाडली याची. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नाशिकचा आपला हा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसाची सुरुवातच आपली ऑलमोस्ट 1 वाजल्यापासून होते ब्लॉगची सुरुवात खरं तर आजचं आमचं प्लॅनिंग होतं काहीतरी ट्रेक करायची नाशिकमध्ये. तर ब्रह्मगिरीला आम्ही आलो आहोत आणि ऑलमोस्ट आम्ही अर्धा डोंगर तरी चढला असेल. बाईक राईड इथपर्यंत केले. इथपर्यंत येईपर्यंत ब्लॉग केलं नाही याचं कारण आहे वेगळं, कारण येताना बरेच अडथळे आले. तर आपण आता कुठे? गंगाद्वार. आपण आता ब्रह्मगिरीच्या अगोदर एक गंगाद्वार लागतं तिथे. तर इथून आम्ही गंगाद्वारला न जाता आम्ही चाललो होतो ब्रह्मगिरीची ट्रेक करायला. चला माझा मी पिलाय डबल ग्लास, योगाचा पण अर्धा पिला. आता माझा पण पिलास म्हणजे हा, मग तुला देतो मी, तू घेत नाही. आणि सरबत काय फरक कळतो का? तर मस्त आम्ही तिथे लिंबू सरबत पिलं, सगळं आपलं सामान ठेवलं तिथे. तर एवढ्या अडथळ्यानंतर आपली ट्रेक चालू होते. तर गणपती बाप्पा मोरया. चला तर आत्ता सगळी लोक ट्रेक करून खाली, थँक्यू माकडांसाठी. तर आत्ता सगळी लोक ट्रेक करून खाली उतरायला लागलेत आणि आपण आत्ता ट्रेक करायला वरती चाललोय ना भो. हा ना भो, फुल मज्जा ना भो. मच्छा येंगे ना भो. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नाही नको. माकडांचा दरारा इथला काही वेगळाच आहे. प्रत्येक जणांच्या तोंडात माकडांची दहशत हायच आहे तिथे. पण कंटिन्यू या पायऱ्यात आपल्याला वरती चढायला आहे ना. अजून थोडस डोंगर पण. अच्छा हा खिचेंगे क्या आईच्या गावात. तर आता माकडं ना सगळं बोलतात की कॅमेरा ठेवून दे, नाही तर माकडं कॅमेरा खेचतात. तर आपला M50 बाईक मध्ये जाईल. गोप्रो सोबत घेऊन जातोय ते माकडं. गोप्रो मी ट्राय करतोय की हातामध्येच ठेवायला. बस आय होप की काही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. वो देख रहे बैग में क्या रख रहे, देखा ना लाइन में बैठे डायरेक्ट. तसं आम्ही गाईड आहे, तुम्हाला लागलं तर सांगा, आवाज आहे, पकडला तर आवाज आहे आम्हाला. इथे आम्ही असतो. त्यांचं धाडस किती वाढलं असेल. त्यांना इथे दुसरं काही खायला भेटत नाही का? काहीच नाही. 7 महिने झाले काय लागले म्हणून लोकांना त्रास द्यायला लागले. बॅग वाला मध्ये थांबा. चलो मी बॅग मध्ये असेल. हा योग्य पाठी थांब. सगळ्यात मागे आहे मी, सगळ्यांची एवढी पाठी योग्य पाठी थांब. तेवढी मोठी काठी योग्या तुझ्या एवढी मोठी काठी आहे. तू एवढा धाडसी ती काठी द्या मला. आता कुठे बघ त्याला मध्ये घ्या, बॅग वाल्याला मध्ये घ्या. कॅमेरा आहे त्याच्यात. अरे माझ्या हातात कॅमेरा आहे योग्या. जय शिवाजी. आता नाही आता खतम झाले. दोन्ही बाजूंनी घेतलेले. दोन्ही बाजून सगळ्यांची हालत खराब आहे. काय बोलताय? अरे बाबा बेकार भाई पप्पाला कधी एवढं नाही का. एक गोष्ट कळली राव,
माणसं का माणसं जनावर पण छत्रपती शिवाजी महाराजांना घाबरतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एकच झाला फक्त महाराज. महाराजांचं नाव घेऊन वरती चढत आलंय. एक पण माकड जवळ नाही आलं. क्या हो गया इनको यार एवढे बेकार वाले फाटले होते ना म्हणजे कधी असा कितना खेतरी हो नीचे से भी हा ना. ऊपर से भी होतं काय आम्हाला मागून पण घेरलं होतं पुढून पण घेरलं होतं साईडनी पण जायला जागाच नाही. हम कौन सा गेम खेलने वाले में जुमानजी शेवटी काय छत्रपती शिवाजी महाराज कुठे आहे. कुछ नहीं करेगा चलो आ जाओ चल किधर है मला मुंबई सोडली ना साप दिसतो. हा आता पण दिसला. फाईन डोंगराच्या टॉपला आलं. अजून किती वर आहे. आलं वरती बघण्यासारखं काय आपल्याला. जटा मंदिर आणि गोदावरीचं उगमस्थान. ऐकलं ना बोलायची ताकद नाही. तिकडे फिर असं आहे. उलटा फिर ना. अरे उलटा तर फिर आगे वरती मग अरे सरकले माकडाने नाईटी फाडली याची. तर गाईस फायनली पहिला माहित ना पहिला बाईकने थोडा प्रॉब्लेम दिला वरती येताना. त्यानंतर वरती तर माकडाने त्रास दिला. त्यानंतर जो काय मी त्रास सहन करून आलो ना तो या व्ह्यू समोर सगळा उभारतो. सगळ्याचा सगळा तर मस्त अशा टाइमलेस बघा. तोपर्यंत आम्ही पोटपूजा करतो. कचरा डालना होता भाई. नहीं कचरा जेब में तो बैग में डालूंगा ना भाई. घर पे जाके डस्टबिन में डालूंगा. ओके बॉस थँक्यू. वेलकम. प्रसाद. तर माकडांचा एवढा दरारा बघा. बॅगला चक्क आम्ही लॉक लावलं कारण जेवण घेऊन आलो आम्ही. आणि आता तुला माहिती आहे शाळेत जेव्हा आपण असायचो तेव्हा स्वभोजन नाही वनभोजन. राहण्यात आल्यानंतर वनभोजन बोलायचो. हा मग वनभोजन आता करणार आहे आम्ही. आणि ओमीच्या मम्मीने आपल्याला काय काय दिलं. चटणी दिली. शेंगदाण्याची चटणी बनवून दिली आणि चपाती. तर आता ते खाणार आहे. तर जेवण वगैरे करून आम्ही आता पुढे आलोय. अक्षरशः काय तुम्हाला अंदाज येतो की नाही माहित नाही. पाठी दिसतंय काय माझ्या. दिसतंय की धुकंच दिसतं सर्व. नाही धुकं दिसतंय. धुकं तर एवढं धुकं आहे की इथे बाजूला जे 7च्या अंतरावरती मंदिर मंदिर दिसत नाही. त्यामुळे बाकीचं काही शूट करताच येत नाही. एवढं सगळं धुकं आहे इथे. सो बघू आता काय दाखवायला येईल तेवढं दाखवतो. तर हे जे काय दृश्य आहे ना हे जेवढं आपण डोळ्यांनी बघू ना तेवढं चांगलं आहे. जे नेत्रसुख आपण बोलतो ना ते मे बी कॅमेऱ्यातून एवढं नाही मिळणार. पण जे स्वतः येऊन बघू ना ते नेत्रसुख काय वेगळंच आहे. सो ते तर आम्ही आता घेतोय आणि तेवढंच दाखवायचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करतोय. सो बघूया आम्ही कितपत सफल होतोय. स्वर्ग आहे. हा स्वर्ग कुठं आहे. इथं आहे. सह्याद्रीत आहे. असं म्हणतात की गोदावरी नदीचं उगमस्थान हे नाशिक ब्रह्मगिरी इथून झालेलं आहे.
आणि आता आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे तिथे जटा मंदिर म्हणतात महादेवांचं. तर या ठिकाणी महादेवांनी जटा आपटलेली होती जिथून गोदावरी नदीचा उगम झाला. आणि असंही म्हटलं जातं की जेव्हा भागीरथींनी गंगेला बोलवलेलं होतं त्यावेळेस जटेमध्ये महादेवांनी ती गंगा साठवलेली होती. तर तीच साठवलेली गंगा ओले केस असताना त्यांनी ती इथे आपटली. त्याच्यातून निघालेलं जे उरलेलं पाणी होतं गंगेचं तिथून तिला नवीन गोदावरी नाव आणि इथून गोदावरी नदीचा उगम झाला असंही म्हणतात. सांगितलं की तुमच्या शंकराच्या डोक्यातली जी गंगा गंगे स्नान केलं, मग ती गंगा इथून बाहेर निघाली त्या उंबराच्या झाडाच्या मुळातून निघाली म्हणून मूळ गंगा. तिथून निघाली गायीच्या मुखात आली, गायीच्या मुखातून निघाली स्त्री रूपामध्ये गंगेचं दर्शन. गंगा गायीच्या मुखामधून निघाली. गो म्हणजे गोदावरी. गौतम ऋषीच्या तपाबलाने स्वर्गातून भूतलावरती आली म्हणून गौतमी गोदावरी असं म्हणतात. मग ती गंगा या कुंडा आली, कुंडात स्नान केलं, गुहात त्याचं पातक दूर झालं, देवतेने दर्शन दिलं. आता आपण आलेलो आहे गोदावरी मातेच्या जुन्या मंदिरात. तर हे मंदिर ॲक्च्युली सगळ्यात पहिलं मंदिर होतं ब्रह्मगिरी पर्वतावरचं. तर तिथून म्हणजे जिवंत गोदावरी नदी वाहते आज पण. आणि लास्ट टाइम जी व्हिडिओ टाकलेली होती त्याच्यामध्ये पण मी सांगितलेलंच होतं. आणि आता श्रीला घेऊन आलेलो आहे. तरी बघता बघता बऱ्यापैकी आपलं फिरून झालेलं आहे. वेळेचं बंधन प्रत्येक वेळेला असतं ते. आता पण आता मुंबईला जाण्यासाठी निघायचं, त्यामुळे बाकीचे काही पॉईंट्स राहिले तिथले. पॉईंट्स म्हणजे ट्रेकिंग पॉईंटच राहिले, ते नाही कवर करत आहे आता. आणि आता निघालो आणि धुकं असल्यामुळे बरंच काही तुम्हाला दाखवायचं राहिलं आहे. सो जेवढं जमलं तेवढं तुम्हाला दाखवलं आहे. सो आता 4:30 झालेत, आम्हाला मुंबईसाठी पण घरी जाऊन निघायचं आहे. स्वतः डायरेक्ट घरी भेटूया. तर काय ट्रेक वगैरे करून आलो घरी. आणि घरी आल्यानंतर आम्हाला ॲक्च्युली आज निघायचं प्लॅनिंग होतं 6 वाजता. बट आपलं कोणतं काम टायमिंगवरती होतं का नाही ना, तर हे पण नाही झालं. तर घरी आलो, मस्त जेवण वगैरे केलं मम्मी हाय. तर ओमीच्या मम्मीने मस्त जेवण वगैरे केलेलं. आता थँक्यू या सगळ्यासाठी मम्मी, कारण खरं तर आम्ही ना असं कुठे गेलो बाहेर तर हॉटेलमध्ये राहतो, पण खास यावेळेस घरी आलो आणि मस्त तुम्ही पाहुणचार वगैरे केला. बाहेरचं असं आम्ही कधी वाटलंच नाही आम्हाला इथे. तर थँक्यू त्या सगळ्या गोष्टीसाठी. आणि ओमीचा भाऊ आहे मोठा दादा, ट्रेक वगैरे प्लॅन करतो. केदारनाथचा प्लॅन पाहिजे आमचा, मे बी होईलच लवकर. यावर्षी नाही म्हणत ना, आता 2021ला मे बी होईल. हां. आणि ओमी थँक्यू भावा, मस्त वाटलं भेटून. आणि ओमीसोबत अजून एक मित्र आपला तयार झाला इथे, आकाशमध्ये ती फिलिंग नाही जी अक्षामध्ये फिलिंग आहे. तर थँक्यू गाईज, थँक्यू सो मच. मस्त मजा आली. जायचं मन नाही करत माझं पण, काय जॉब वगैरे सर्व आहे त्यामुळे जावं लागतंय. सो गाईज बाय बाय, भेटू पुन्हा लवकरच. बाय बाय.